गोंयांत कमाल तापमाना वांगडा किमान तापमानूय बरेच वाडला. फाटले 4 ते 5 राती बरीच गरमी वाडल्या. अंदू घडये किमान तापमानाचो रिकॉर्ड मोडूये. हे मिनिमम टेम्परेचर जे आपण रेकॉर्ड करतो ते सूर्योदयानंतर इमिजिएटली आपल्या इथं सगळ्यात कमी टेम्परेचर हे रेकॉर्ड होत असतं. आता जे रात्रीचं तापमान असेल जर आपण बघितलं तर ग्रॅज्युअली संध्याकाळी 6 नंतर जेव्हा सी ब्रीज सेट होतात तेव्हा आपल्याकडचं तापमान हे ग्रॅज्युअली हळूहळू कमी व्हायला चालू होतं. सध्याच्या वातावरणाच्या स्थितीनुसार हे जे क्लाउडी वेदर आणि यासोबत असणारे जे वाऱ्याचा जे वेग आहे हा कमी असल्यामुळं आपल्यावरती जे मिनिमम किंवा कमी तापमानाचं जे वेळ आहे तो कमी होतो आणि यामुळं आपल्या भागावरती जे मिनिमम टेम्परेचर जे आहे रात्रीचं किंवा रात्रीच्या काळातलं जे टेम्परेचर आहे ते आपल्याला जास्त जाणवतं. असं कधी पूर्वी झालं होतं म्हणजे याच्यापेक्षा जास्त कधी गेला होता? जर आपण हे जे या टेम्परेचरबद्दल जे बोलत आहोत जे मिनिमम टेम्परेचर हे मिनिमम टेम्परेचर जर आपण हायेस्ट गोव्यावरती जेव्हा कधी रेकॉर्ड झाले जर बघितलं तर 1995 म्हणजे 27 एप्रिल 1995 हे 29.2 डिग्री सेल्सिअस रेकॉर्ड झालं होतं. ही जी आकडेवारी मी सांगतोय ही फक्त एप्रिल महिन्यासंबंधाची आहे. आणि जे काल जे आपलं टेम्परेचर जे रेकॉर्ड झालं ते 28.2 डिग्री सेल्सिअस ते 5th हायेस्ट टेम्परेचर आहे. आणि त्या टेम्परेचर जर आपण 1 ते 10 या क्रमावर जर बघितलं मिनिमम टेम्परेचर रेकॉर्डेड ओव्हर गोवा तर ते 5व्या नंबरला येतं. गोव्यावरती गेल्या 30 वर्षामध्ये हायेस्ट टेम्परेचर किती रेकॉर्ड झालं जर याची 10 पासून ते उलट्या क्रमाने जर आपण नोंद केली तर जे हायेस्ट टेम्परेचर पूर्ण गेल्या 30 वर्षामध्ये जे रेकॉर्ड झाले ते 29.2 डिग्री सेल्सिअस हे 27/4/1995ला रेकॉर्ड झालेलं आहे. गोगंटा खातीर शिरीष कुंकळकार.